हॅलो स्टुडंट्स, क्लास 12 फिजिक्स सुपरपोजिशन ऑफ वेव्हज मध्ये नेक्स्ट कन्सेप्ट आपल्याला पाहायचा आहे, दॅट इज सोनोमीटर. सोनो मीन्स साऊंड, मीटर मेजरिंग ऑफ साऊंड, यस समथिंग लाईक दॅट सोनोमीटर. ठीक आहे, सोनोमीटर म्हणजे काय लक्षात घ्या. इथे सर्व सेटअप काढलेला आहे. सेटअप आपल्याला समजून घ्यायचं. टेक्स्टबुकमध्ये सुद्धा डायग्राम आहे. ठीक आहे, हा जो तुम्हाला एक ब्लॅक बॉक्स दिसत आहे, ओके, ब्लॅक कलरचा जो बॉक्स दिसत आहे दॅट इज हॉलो आहे. तो आतून भरीव नाही आहे. हॉलो वुडन रेक्टँग्युलर बॉक्स, वुडन रेक्टँग्युलर बॉक्स आहे तो. ठीक आहे, नंबर 1. मग आता हा जो हॉलो वुडन रेक्टँग्युलर बॉक्स आहे, आता बघा आपण पाईप क्लोज ॲट वन एंड, पाईप ओपन ॲट बोथ एंड. पाईप कसा होता, नॅरो होता, त्यामध्ये एअर कॉलम होता. एअर कॉलमला आपण व्हायब्रेट केलं, बरोबर आहे. पण तो जो एअर कॉलम आहे ते एक लिमिटेड एअर होते. काय होते ते, एक लिमिटेड एअर होती. बट आपल्याला समजा लार्जर मास ऑफ एअरला काय करायचं असेल, व्हायब्रेट करायचं असेल. लार्जर मास ऑफ एअरला जर व्हायब्रेट करायचं असेल, इन दॅट केस सोनोमीटर इज यूज. लार्जर मास ऑफ एअर म्हणत असताना त्याचं मीनिंग असं आहे की हा जो बॉक्स आहे, या बॉक्सच्या आतमध्ये जे काही एअर आहे, लार्जर मास ऑफ एअर can be vibrated with the help of sonometer. Okay, and the important thing is that sound which is produced is amplified. त्याची इंटेन्सिटी जास्त आहे, त्याचा आवाज जास्त आहे. साऊंड कसा मिळतो तर एम्प्लिफाईड मिळतो. म्हणजे सोनोमीटरला डिस्क्राइब करत असताना तुम्ही सिंपल म्हणू शकता की इट इज हॉलो wooden rectangular box which is used to vibrate larger mass of air and the sound gets amplified. Sound काय मिळतो, amplified मिळतो. याचे जर तुम्हाला लार्जर मास ऑफ एअर ज्या ठिकाणी व्हायब्रेट होते, याचे जर तुम्हाला एक्झाम्पल पाहायचे असेल तर बघा, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट व्हायोलिन असेल, गिटार असेल, बरोबर, गिटार असेल किंवा तानपुरा असेल. काय असेल, तानपुरा. हे सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत की ज्याच्यामध्ये लार्जर मास ऑफ एअर काय केलं जातं, व्हायब्रेट केलं जातं. ठीक आहे, इथपर्यंत. आता हे सेटअप एकदा समजून घ्या. फक्त टेक्स्टबुकमध्ये जे डायग्राम आहे ना, त्याच्यामध्ये हे जे सेटअप आहे हे एका टेबलवर ठेवलेला दाखवला. तो टेबल मी या ठिकाणी काढलेला आहे. ठीक आहे, हा जो वुडन रेक्टँग्युलर बॉक्स आहे याला म्हटलेला आहे साऊंड बॉक्स. याला आपण काय म्हटलेलं आहे, दिस इज साऊंड बॉक्स. हे दोन होल्स आहे. ओके, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे ब्ल्यू कलर मध्ये दाखवलेला आहे, हा काय तर दिस इज द वायर ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन. दिस इज द वायर ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन. दिस वायर इज फिक्स ॲट वन एंड विथ द हेल्प ऑफ हुक. म्हणजे डायग्राम काढले की आपल्याला आपोआप बाकी सर्व लिहिता येतं. ठीक आहे, ते तर तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये मी जे काही बोलत आहे ते टेक्स्टबुकमध्ये दिसून जाईल. पण डायग्राम काढल्यानंतर आपल्याला काय काय लिहिता येते, तर दिस इज अ हॉलो वुडन रेक्टँग्युलर बॉक्स. ओके, देयर इज अ हुक टू विच वन वायर ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन. युनिफॉर्म क्रॉस सेक्शन हा वर्ड का महत्वाचा आहे, कारण की त्याची मास पर युनिट लेंथ जी आहे, म्हणजे एका सेंटीमीटरमध्ये जेवढं मास असेल त्या वायरचं पुढच्या एका सेंटीमीटरमध्ये तेवढंच मास असायला पाहिजे. पुढच्या एका सेंटीमीटरमध्ये त्या वायरचं मास तेवढंच असायला पाहिजे. दॅट इज द युनिफॉर्म क्रॉस सेक्शन. स्मॉल एम येते, लिनियर मास डेन्सिटी, बरोबर. मास पर युनिट लेंथ सेम असायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी, बरोबर. म्हणून मग दिस इज द वायर ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन whose one end is fixed to the hook and another end passes over a pulley. ठीक आहे, and to the another end of wire there is a hanger म्हणजे लटकवण्यासाठी. मग या हँगरला काय लटकवलं जातं, तर स्लॉटेड वेट्स, जे वेट आहे, वेट बघा. आता हे वेट काय, याचे जर वेट तुम्ही बघा, वेट जर एकच वेट अटकवलेलं असेल तर या वायरमध्ये टेन्शन प्रोड्यूस होते. टेन्शन टी इज प्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ दिस weights are attached to the another end of the wire. Weights are attached. वेट वाढवत जा, या वायर मध्ये टेन्शन वाढत जाते. आणि लक्षात घ्या, आपल्याला एक फॉर्म्युला माहित आहे की n इज इक्वल टू 1/2l √t बाय, बरोबर आहे. n इज इक्वल टू 1/2l √t/n. याचाच आपल्याला विचार करायचा. आता हा फॉर्म्युला लिहिला तर मे बी माइंड मध्ये आला असेल ना की हाच फॉर्म्युला का लिहिला. अरे ट्रान्सव्हर्स हा काय शेवटी एक स्ट्रिंग आहे, बरोबर. स्ट्रिंग आहे किंवा हा एक वायर आहे की ज्याला व्हायब्रेट करायचं, इथे ट्रान्सव्हर्स तयार होतात. ट्रान्सव्हर्स जर घेतला, मग बघा त्या दोन केसेस सोडून द्या. कोणत्या दोन केसेस, पाईप ओपन ॲट बोथ एंड, पाईप क्लोज ॲट वन एंड, बरोबर, अँड ओपन ॲट अनदर एंड.
one case, and pipe open at both in another case. Third case होती string attached between two rigid support. It is something like that. This so see now this wire, okay, passes along the length of the rectangular wooden box. जसा wooden box आहे त्या along the length हा वायर जात आहे. याचा वन एंड फिक्स आहे attached आहे कशाला हुकला. Another end passes over a pulley to which there is a hanger is attached. With the help of hanger we can change the tension, change the weight. बरं, हे वेट चेंज करा, टेन्शन चेंज होते. टेन्शन या वायर मध्ये टेन्शन काय होते, चेंज होते. ओके, युनिफॉर्म क्रॉस सेक्शन आहे सो दॅट स्मॉल एम रिमेन्स कॉन्स्टंट. आता बघा पी अँड क्यू काय आहे. पी अँड क्यू काय तर ब्रिजेस आहे, लक्षात घ्या. पी अँड क्यू काय आहे तर ब्रिजेस आहे. P and Q are the bridges. Bridges which are put over this wooden rectangular box. These bridges are movable. ते कशात movable आहे, महत्वाचं म्हणजे movable आहे. या P आणि Q ला आपण मूव्ह करू शकतो. काय करू शकतो आपण, मूव्ह करू शकतो. हे लक्षात घ्या. P आणि Q ला मूव्ह करणे म्हणजे ऍक्च्युली व्हायब्रेटिंग लेंथ ऑफ वायर जे घ्यावं लागतं आपल्याला ते घ्यावं लागतं ए आणि बी. ए म्हणजे पॉइंट ऑन दिस ब्रिज, बी इज द पॉइंट ऑन दिस ब्रिज. बरोबर. त्या जर Q ची पोझिशन मी या ठिकाणी आणली तर मग जे व्हायब्रेटिंग लेंथ म्हणजे हा जो स्मॉल आहे तो एवढाच घ्यावा लागेल. हा जर ए समजा या ठिकाणी जो P हा जो ब्रिज आहे तो या ठिकाणी आणला, Q या ब्रिजला या ठिकाणी आणला तर मग लेंथ एवढीच घ्यावी लागते. काय तर स्मॉल आहे, लक्षात घ्या. Q ला मी इकडे केलं तर मग जे लेंथ मोजावी लागेल ते ए पासून ह्या इथपर्यंत मोजावी लागेल. बरोबर आहे. सो P and Q are the two bridges which are put over this wooden rectangular box. These bridges are movable so that what is the purpose that bridges are movable? Because vibrating length can be changed. Vibrating length can be changed. Vibrating length चेंज होऊ शकते. हे जे स्लॉटेड वेट्स आहे, बाय चेंजिंग द वेट्स काय होऊ शकते, टेन्शन कॅन बी चेंज. मी तुम्हाला एक्सपेरिमेंट परफॉर्म करता येते फॉर डिफरंट टेन्शन्स, फॉर डिफरंट लेंथ. तुम्हाला फ्रिक्वेन्सी काय मिळते आता स्टडी करता येतो. बरोबर आहे. म्हणून महत्वाचं म्हणजे मुव्हेबल आहे म्हणून व्हायब्रेटिंग लेंथ जे ते चेंज करता येते. व्हायब्रेटिंग लेंथ म्हणजे कोणती, इफ यू रिमेंबर पाईप मध्ये कॅपिटल एल घेतला होता ते होती व्हायब्रेटिंग लेंथ. स्मॉल एल काय होती, लेंथ ऑफ पाईप होती. कॅपिटल एल काय होता, लेंथ ऑफ व्हायब्रेटिंग एअर कॉलम. बरोबर आहे. मग वेट, हे जे वेट आहे हे वेट कमी जास्त करता येतात. ते वेट जर कमी जास्त केलं तर या वायर मध्ये टेन्शन चेंज होते. बाय चेंजिंग द वेट टेन्शन कॅन बी चेंज. ओके, म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या दोन गोष्टी तर झाल्या. हा स्मॉल एल चेंज करता येते, हा टी सुद्धा चेंज करता येते. काय करता येते, टी. यमला आपण कॉन्स्टंट ठेवणार. जोपर्यंत हा वायर कॉन्स्टंट आहे तोपर्यंत लिनियर मास डेन्सिटी चेंज होणार नाही. ठीक आहे. म्हणजे आता आपण एक्सप्लेन केला, ब्रिजेस एक्सप्लेन केले. हा आर काय, लक्षात घ्या. आर याला रायडर म्हटला गेलेला आहे. रायडर. ठीक आहे. आर इट इज जस्ट अ पीस ऑफ पेपर. तो काय पेपरचा पीस आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा असा जो एक पेपर आहे, आय होप तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. याला मी असं केलं, बरोबर आहे, आणि असं या ठिकाणी असं ठेवून दिलं. बरोबर आहे. पेपर पीस आहे, त्याचाही काहीतरी पर्पज आहे. कारण की हा जर वायर खूप जास्त व्हायब्रेट होऊ शकतो. जेव्हा रेझोनन्स होईल केव्हा होईल, when natural frequency of this wire and the frequency of the force vibration matches, then the resonance occur. And if the resonance occur, amplitude is maximum. Keep in mind. So here it is a tuning fork. आता बघा tuning fork काय, याचा पर्पज काय. या ट्युनिंग फोर्कला जर आपण व्हायब्रेट कसं करायचं, रबर पॅडवर त्याला स्ट्राईक केलं. इफ दिस ट्युनिंग फोर्क is strike on the rubber pad, and if you touch the end of the tuning fork to this wire gets vibrated. No doubt. But if natural frequency of wire, okay, matches with
matches with frequency of tuning fork. Frequency of tuning fork. Okay. See what I have written down here. वायरला व्हायब्रेट करण्याचं काम कोण करत आहे? ट्युनिंग फोर्क करत आहे. एक्सटर्नल फोर्स, बरोबर आहे? एक्सटर्नल फोर्स. इफ नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ वायर मॅचेस विथ द फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क, म्हणजे दोघांची जर फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम होत असेल, म्हणजे मॅच होत असेल, तर आपण म्हणतो की रेझोनन्स ऑकर. And when resonance occur, amplitude is maximum, wire will vibrate. This wire will vibrate with the maximum amplitude. Amplitude maximum. मग मला सांगा, आता नक्कीच बघा आपण काय करू शकतो. बघा काय करतो, हा ट्युनिंग फोर्क जर नसेल तर तुम्ही जर सपोज हा जो वायर आहे त्या सेंटरला जरी असं स्ट्राईक केलं वायरच्या, तरी सुद्धा व्हायब्रेशन मिळतं. कशाचे? हे जे जो वायर आहे तो वायर व्हायब्रेट होतो. व्हायब्रेट होत असताना काय, if you strike at the center of this wire, if you have two options to vibrate this wire. Either you can strike at the center, number one. Number two, set this tuning fork into vibration by striking it on the rubber pad and then touch this tuning fork to this wire. This wire will set into vibration. And important thing, transverse waves are set up. Transverse waves are set up on the wire. It is same case as that of the string. याला स्ट्राइक केल्यानंतर किंवा हा जो व्हायब्रेटिंग ट्युनिंग फोर्क आहे, when this vibrating tuning fork is brought in touch with this wire, this wire gets vibrated. Okay. If you have to check whether this wire is vibrating with a maximum amplitude or not, काय करायचं? ट्युनिंग फोर्कला असं स्ट्राईक करायचं, याच्या टचमध्ये आणायचं. ठीक आहे. आणि ज्यावेळेस मॅक्झिमम खरोखर रेझोनन्स ऑकर होते, तेव्हा हा जो पेपर जो ठेवलेला त्या वायरवर, तो पेपर त्याच्यावरून उडून जाईल. बरोबर आहे? व्हेन रेझोनन्स ऑकर, लक्षात घ्या. आणि एक महत्त्वाचा ट्रान्सव्हर्सचा कन्सेप्ट सांगून देतो की ट्रान्सव्हर्स वेव्हज आर सेट अप ऑन अ वायर. इफ यू स्ट्राइक दिस वायर, देयर आर incident wave is set up, and what will happen when this wave reaches to the bridges, waves gets reflected from this end, incident wave and the reflected waves get superimposed, and what happens? Stationary wave is formed. And when you strike at the center, only one loop will be formed. ते loop पुस्तकात मी दाखवले, मी इथे दाखवून देतो. हे जर अशी इन्सिडेंट रे असेल आणि हे जर अशी रिफ्लेक्टेड रे असेल, बरोबर का? हे जे आहे ना, याच्यामध्ये बरोबर काय होते, तर अशी स्टेशनरी वेव्ह काय होते? फॉर्म. ओके. इन्सिडेंट अँड द रिफ्लेक्टेड रेज गेट्स सुपरइम्पोज, अँड व्हॉट हॅपन हियर? Stationary wave is formed. Okay. Now, what is the purpose of this rider? When the resonance occurs, this wire will vibrate with the maximum amplitude, and this rider will get away from this wire, or it will get jump off the wire. बरोबर. हा जो पेपर पीस जो ठेवला होता तो उडून जाईल, याच्यावरून फ्लो अवे होऊन जाईल. बरोबर. तर हे सर्व सोनोमीटरचं सेटअप आहे. एकदम सिंपल आहे. बरोबर. एका पर्पज तुम्हाला सांगता यायला पाहिजे. इफ बघा मी तर म्हटलं की लेंथ कसं चेंज होईल? सिम्पली you have to change the position of these bridges, because this length is the length between, it is the vibrating length. This is not the total length of the wire. हा जो वायर आहे त्याची टोटल लेंथ निघून स्मॉल एल काय, तो व्हायब्रेटिंग लेंथ. जसं याच्यामध्ये लूप फॉर्म झालेला आहे दोन ब्रिजेसच्या मध्ये, हे व्हायब्रेटिंग लेंथ ए टू बी. ओके. व्हायब्रेटिंग लेंथ ते चेंज करता येते बाय चेंजिंग द पोझिशन ऑफ ब्रिजेस. Tension can be changed by changing the weights. Yeah. How the M can be changed? You have to change the wire. If the wire is changed, linear mass density will be changed. Mass per unit length will be changed. For that, you have to change the wire. Unless and until you don't change the wire, this linear mass density will remain constant. This is the total setup of sonometer. Now, what has to be done with this setup? बघा, सोनोमीटर सेटअप झालं, सोनोमीटरचा पर्पजही झाला, सोनोमीटर काय असतं तेही झालं. विथ द हेल्प ऑफ दिस सोनोमीटर
you can prove the laws of vibrating string. You can prove the laws of vibrating string जे ते आपल्याला प्रूव्ह करता येतं विथ द हेल्प ऑफ सोनोमीटर. हे डायग्राम एकदा लक्षात ठेवायची, डायग्राम लक्षात राहिले की बाकी सर्व आपल्याला समजून लिहिता यायला पाहिजे. दिस इज व्हॉट एक्सपेक्टेड फ्रॉम यू. इट इज नॉट लाईक की you should recite it again and again. Okay, you should just keep in mind the diagram. You should be able to write down all the things on your own. Now in the next part of this video lecture, see, with the help of sonometer, we have to verify laws of vibrating string. Okay, n is equal to 1 upon 12 under root t by n, and the first case is verification of first law of vibrating string. First law of length. n is inversely proportional to n. When n is inversely proportional to n, when t and m are constant. म्हणजे आता हा लॉ प्रूव्ह करताना एक लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं, सर्वात महत्त्वाचं टेन्शन टी आणि एम कॉन्स्टंट ठेवायचा. बरोबर आहे ना. टेन्शन टी कॉन्स्टंट ठेवायचा म्हणजे इथे जे काही वेट अटॅच केला असेल त्याला चेंज करायचं नाही थ्रू आउट द एक्सपेरिमेंट. एम कॉन्स्टंट ठेवायचा आहे म्हणजे तुम्हाला हा वायर सेम ठेवायचा. आता हा काय करायचं, सर्वात पहिला जो काही वायर आहे, वायरची लेंथ ऑफ वायर, मेजर द लेंथ ऑफ वायर and mass of wire. याने काय सांगा बरं, जो वायर आपण यूज करत आहे त्याची टोटल लेंथ आणि आपण जर त्याचा मास काढला तर आपल्याला स्मॉल एम मिळाला पाहिजे का, आपल्याला स्मॉल एम मिळाला पाहिजे ना, मास पर युनिट लेंथ. बरोबर, स्मॉल एम मिळाला. चला स्मॉल एम मिळाला. ठीक आहे. जोपर्यंत आता आपण हा वायर चेंज करणार नाही, वायर इज ऑफ युनिफॉर्म क्रॉस सेक्शन, नो डाउट. until and unless we don't change the wire, this m will not change. Okay, measure the length of wire and mass of wire so that you will get small. Okay, place suitable weight so that suitable tension T is chosen. T is not going to be changed throughout the experiment. ठीक आहे. आता रिलेशन लावायचं n आणि l चं. काय केलं असेल, या वायरला बरोबर अटॅच केलं, वायर अटॅच टू द hook to the another end which is passing over a pulley. Suitable weight is attached so that the suitable tension T is selected. Okay, ठीक आहे. मग हा T झाला m झाला. रिलेशन लावायचं n आणि l चं. काय करायचं समजून घ्या बरोबर. काय करायचं, एक ट्युनिंग फोर्क घ्यायचा. ट्युनिंग फोर्क. दिस ट्युनिंग फोर्क इज स्ट्राइक. त्याला स्ट्राइक करायचं. स्ट्राइक द ट्युनिंग फोर्क ॲट द रबर पॅड. समजून घ्या बरोबर एक्सपेरिमेंट, कारण की हे मग तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, पाठांतर करून घ्या. सोनोमीटर घ्या, स्ट्राइक करा ॲट द रबर पॅड. दिस ट्युनिंग फोर्क विल सेट इन टू व्हायब्रेशन. ट्युनिंग फोर्क मध्ये व्हायब्रेशन. देन व्हॉट वी हॅव टू डू इज टच दिस ट्युनिंग फोर्क, टच दिस ट्युनिंग फोर्क टू द साऊंड बॉक्स. जो साऊंड बॉक्स आहे ना त्या साऊंड बॉक्सला टच करा. म्हणजे ट्युनिंग फोर्क असा रबर पॅडवर स्ट्राइक करा. स्ट्राइक द ट्युनिंग फोर्क ऑन द रबर पॅड अँड टच दॅट व्हायब्रेटिंग ट्युनिंग फोर्क टू दिस साऊंड बॉक्स. दिस व्हायब्रेशन विल ट्रान्सफर टू द वायर. फाइन. नाउ व्हॉट यू हैव टू डू इज कीप चेंजिंग द पोजिशन ऑफ ब्रेक. बघा काय करायचं, कीप चेंजिंग द पोजिशन ऑफ ब्रिज. हा जो ब्रिज आहे, ब्रिजला थोडंसं मूव्ह करत राहा. मग ब्रिजला मूव्ह करत राहिल्याने काय होईल, याची व्हायब्रेटिंग लेंथ चेंज होईल. सो दॅट व्हायब्रेटिंग लेंथ विल चेंज. ठीक आहे. व्हायब्रेटिंग लेंथ काय होते, चेंज होते. आपण व्हायब्रेटिंग लेंथ चेंज होते. लक्षात घ्या काय करायचं. पहिले मी मराठी सांगतो, एक इझी लँग्वेज मध्ये सांगतो. ट्युनिंग फोर्क घ्या, त्याला व्हायब्रेशन येण्यासाठी त्याला रबर पॅडवर स्ट्राइक करा. साऊंड बॉक्सच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे ना, साऊंड बॉक्सला व्हायब्रेशन ट्रान्सफर होतील. हे व्हायब्रेशन या वायरमध्ये येतील. पण
आता आपल्याला मॅक्झिमम अँप्लिट्यूड पाहिजे, म्हणजे आपल्याला काय करायचं तर ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी याच्या फ्रिक्वेन्सी सोबत मॅच करायची आहे. मग आता ते आपण ट्युनिंग फोर्कला स्ट्राईक केला रबर पॅडवर, त्या टचमध्ये आणला म्हणजे आवश्यक नाही की याची आणि याची फ्रिक्वेन्सी काही मॅचच होईल. मग मॅच होण्यासाठी काय करा, याला हे जी ब्रिजची पोझिशन आहे याला थोडं चेंज करत राहा. तर मग तुमच्या असं लक्षात येईल की हे व्हायब्रेशन्स वाढत जाते आणि एक पोझिशन अशी मिळून जाईल क्यूची की इथे तुम्हाला मॅक्झिमम व्हायब्रेशन मिळेल, मॅक्झिमम अँप्लिट्यूड मिळेल अँड दिस रायडर विल बी थ्रोन ऑफ होऊन जाईल, तो इथून फेकला जाईल. आणि समजून जायचं की त्यावेळेस काय झालं, मग याची फ्रिक्वेन्सी आणि ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी काय झाली, मॅच झाली. आय होप समजलं असेल. ठीक आहे, तर मग टेक अ ट्युनिंग फोर्क, स्ट्राइक इट ऑन द रबर pad, keep this tuning fork in touch with the sound box so that vibrations are transferred to the wire. Okay, then keep changing the position of bridges so that vibrating length changes, and at one position frequency of tuning fork will match with the frequency of this wire, and at that time there will be a maximum vibration, maximum amplitude, and this rider will be thrown off. And in that case measure the length L1. लेंथ L1 मोजून घ्या. लेंथ L1 म्हणजे दोन ब्रिजेसची अशी पोझिशन असेल की त्या लेन्ससाठी तो जो पेपर पीस आहे, तो जो रायडर आहे, तो फेकला गेला असेल, थ्रो ऑफ झाला असेल, L1. ठीक आहे, N1 काय असेल तर फ्रिक्वेन्सी असेल कोणाची तर ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी माहीत असते, ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी, आणि ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी म्हणजे त्या वायरची फ्रिक्वेन्सी असेल. मग काय करा, टेक अनदर ट्युनिंग फोर्क. ठीक आहे, टेक अनदर ट्युनिंग फोर्क. मग अनदर ट्युनिंग फोर्क जर घेतला तर त्याची फ्रिक्वेन्सी काहीतरी वेगळी असेल. अगेन स्ट्राइक दॅट ट्युनिंग फोर्क ऑन द रबर, ब्रिंग दॅट ट्युनिंग फोर्क इन टच विथ द साऊंड बॉक्स, व्हायब्रेशन ट्रान्सफर टू द वायर. ओके, आणि मग याच्यामध्ये तुम्हाला वायरमध्ये व्हायब्रेशन दिसेल, पण ते मॅक्झिमम असं नाही, मॅक्झिमम अँप्लिट्यूड आहे असं नाही. मग अगेन कीप चेंजिंग द पोझिशन ऑफ ब्रिजेस. ओके, अँड यू विल गेट one position such that this rider will be thrown off. In that case, we should consider that it is the vibration of maximum amplitude. If it is the vibration of maximum amplitude, then we can say that resonance is occurring. Resonance is occurring means frequency of that tuning fork match with the frequency of this wire. Okay, and for some position of bridges, you will get the resonance effect. Okay, and again measure the length L2, and N2 will be the frequency of that tuning fork. So that आता बघा हा एक्सपेरिमेंट तुम्ही रिपीटेटिव्हली करू शकता फॉर डिफरंट ट्युनिंग फोर्क साठी. या ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी L1 L2 आहे, लेंथ L1 L2 मिळत आहे. हे लेंथ L1 L2 केव्हाची मोजायची, लेंथ L1 L2 म्हणजे हे A to B मध्ये लेंथ आहे बेटा, A आणि B पॉईंट मधली. A आणि B म्हणजे काय तर लेंथ हे ऍक्च्युअली हे जे ब्रिजेसच्या ज्या पोझिशन त्या चेंज होत आहे, चेंज का करावे लागतील कारण की तो ट्युनिंग फोर्क चेंज केला, या ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी चेंज होते, ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी चेंज होते म्हणजे याची आपल्याला फ्रिक्वेन्सी अशी सेट करायची, वायरची फ्रिक्वेन्सी अशी सेट करायची आहे की ते मॅच झाले पाहिजे ट्युनिंग फोर्कसोबत. ते मॅच करण्यासाठी व्हायब्रेटिंग लेंथ काय करावी लागते, चेंज करावी लागते. तुमच्या जर लक्षात आलं असेल तर जेव्हा आपण पाईपच्या किसेस घेतल्या होत्या त्यावेळेस जर समजा क्लोज ॲट वन एंड, ओपन ॲट वन एंड असं दाखवलं होतं बरं, आणि तुम्ही जर तेच केस घेतली, त्याच केसमध्ये जर डिफरंट मोड ऑफ व्हायब्रेशन घेतला बरोबर आहे, तर फ्रिक्वेन्सी इथे N भेटली, इथे N1 भेटली होती बरोबर आहे. L1 वेवलेंथ चेंज होत जाते बरोबर आहे का. म्हणजे जर लेंथ चेंज केली तर फ्रिक्वेन्सी काय होते, चेंज होत जाते. म्हणून तर आपण बाय चेंजिंग द पोझिशन ऑफ द ब्रिजेस we are trying to change the vibrating length, and by changing the vibrating length we are trying to change the frequency of this wire, so that we will get such a frequency of wire which will match with the frequency of this tuning fork. I hope now understand. See now L1 N2 L2 अशा डिफरंट व्हॅल्यूज मिळतील, आणि जेव्हा तुम्ही मल्टिप्लिकेशन कराल म्हणजे येथे समजा N1 मल्टिप्लाइड बाय L1 केलं,
या ठिकाणी N2 मल्टिप्लाइड बाय L2 केलं बरोबर आहे. नेक्स्ट केस साठी थर्ड ट्युनिंग फोर्क घ्या. थर्ड ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी N3 आहे बरोबर का. मग या ब्रिजच्या पोझिशनला चेंज करत राहा बरोबर का. कुठपर्यंत चेंज करत राहायचं. अशी एक मिळवा की हा रायडर फेकला जर रायडर किंवा फेकला जर जेव्हा मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड असेल त्यावेळेस काय रेझोनन्स होईल. रेझोनन्स होणे म्हणजे काय, त्या ट्युनिंग जो थर्ड ट्युनिंग फोर्क घेतला असेल त्याची फ्रिक्वेन्सी याच्यासोबत काय झाली असेल, मॅच झाली असेल. म्हणजे वायरची फ्रिक्वेन्सी म्हणजे ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी झाली असेल किंवा ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी हीच या वायरची फ्रिक्वेन्सी झाली असेल. मग ते N3 घ्या, लेंथ L3 घ्या, N3 L3. आता या ठिकाणी N1 L1चं मल्टिप्लिकेशन व्हॅल्यू मिळेल. सपोज ते जर 600 मिळत असेल तर N2 L2 सुद्धा 600 मिळेल बरोबर. आणि N3 मल्टिप्लाइड बाय L3 सुद्धा 600 मिळेल. आणि म्हणून मग या हा जो आहे एक्सपेरिमेंट त्याच्यामध्ये N1 L1 is equal to N2 L2 is equal to N3 L3 equal to N4 L4. But throughout the experiment we did not change two things. We did not change the tension. We did not change the wire. We did not change the weight so that tension remained constant. We did not change the wire. We did not change the wire so that mass per unit length is kept constant. So we say that fundamental frequency is directly proportional to the inversely proportional to the length. बरोबर. But T and M are constant. This is proved here. आणि inversely proportional आहे. हा L जर इकडे गेला तर आपण म्हणतो की NL is equal to constant. हा N इकडे जर गेला तर NL बरोबर आहे. T आणि M कॉन्स्टंट ठेवला, 2 तर कॉन्स्टंट आहे. सो NL is equal to constant, that is N1 L1 is equal to N2 L2 is equal to N3 L3 is equal to N4 L4. हाच आहे व्हेरिफिकेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. आता आपल्याला नेक्स्ट याच्यामध्ये सेकंड लॉ सुद्धा काय करायचा आहे, व्हेरीफाय करायचा विथ द हेल्प ऑफ सोनोमीटर. नाउ व्हेरिफिकेशन ऑफ सेकंड लॉ ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. फर्स्ट विचार करायचा की सेकंड लॉ काय. Second law is the law of tension. N is directly proportional to under root T. N is directly proportional to under root T. If and only if small n and m are constant. म्हणजे हे जर लिहिता आहे ना तुम्हाला पूर्ण एक्सपेरिमेंटचा सेटअप सध्या समजून जातं. हा डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट टी आहे. म्हणजे ज्या चेंजिंग क्वांटिटीज आहे त्यामध्ये n आणि अंडर रूट टी. मग हा L आणि M कॉन्स्टंट आहे, हा 2 कॉन्स्टंट आहे. अंडर रूट टी जो आहे ती टर्म इकडे घेऊन या. म्हणजे तुम्ही त्याला असे लिहू शकता N अपॉन अंडर रूट टी इज इक्वल टू कॉन्स्टंट. बरोबर आहे. अंडर रूट टी जर इकडे आला तर इकडे 2 कॉन्स्टंट आहे. L आपल्याला कॉन्स्टंट ठेवायचा, M आपल्याला कॉन्स्टंट ठेवायचा. ठीक आहे. नाउ सी टू कीप द L कॉन्स्टंट. टू कीप L कॉन्स्टंट ठेवायचा आहे. सेकंड लॉ मध्ये आपल्याला L काय करायचं आहे, कॉन्स्टंट ठेवायचं आहे. मग L ला कॉन्स्टंट ठेवण्यासाठी काय करायचं, L ला चेंज करण्यासाठी काय करत होतो, वी वर चेंजिंग द पोझिशन ऑफ दिस ब्रिजेस. नाउ व्हॉट वी हॅव टू डू इज L to keep L constant fix the positions of bridges P and Q. ठीक आहे. एक सुटेबल लेंथ L घेऊन घ्या आणि P आणि Q ला फिक्स करून घ्या. P आणि Q ला मूव्ह करायचं नाही. मला सांगा स्मॉल m कॉन्स्टंट ठेवायचा. स्मॉल m कॉन्स्टंट ठेवण्यासाठी काय करायचं, मास पर युनिट लेंथ कॉन्स्टंट ठेवायचा. डोंट चेंज द वायर. ओके, डोंट चेंज द वायर. वायरला चेंजेस करायचे, तोच वायर ठेवायचा. कारण की वायरला तोच ठेवला तर तुम्हाला लिनियर मास डेन्सिटी तेच मिळते, मास पर युनिट लेंथ. ओके. नाउ सी वी हैव टू डिटरमाइन द रिलेशन बिटवीन n and अंडर रूट टी. म्हणजे तुम्हाला n आणि अंडर रूट टी चेंज करायचं. म्हणजे डिफरंट एनसाठी बघा तुम्हाला मग काय चेंज काय करायचं त्याचा विचार करायचा. डिफरंट काय पाहिजे तुम्हाला, n पाहिजे आणि t पाहिजे. डिफरंट n आणि t चं रिलेशन लावायचं आहे. जसं याच्या अगोदर n आणि l चं रिलेशन लावायचं होतं तर काय केलं आपण माहिती आहे काय, l चेंज करण्यासाठी हे ब्रिजेसची पोझिशन चेंज करत गेलो आणि n चेंज करण्यासाठी आपण डिफरंट ट्युनिंग फोर्स घेतले. येथे सुद्धा n डिफरंट पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, यू कॅन यूज द डिफरंट ट्युनिंग फोर्स. ओके. आणि टी ला चेंज करण्यासाठी वी विल हॅव टू चेंज द वेट्स.
we will have to change the weight. See now, what is the procedure? Okay, we have to fix the position of bridges. Suitable length L is fixed. Okay, we are not going to change the wire, so that L is constant. Now take a tuning fork. समजून घ्या काय काय करायचं. टेक अ ट्युनिंग फोर्कची सपोज जे फ्रिक्वेन्सी आहे ते N1 आहे. ठीक आहे. स्ट्राइक इट ऑन द रबर पॅड. ओके, अँड ब्रिंग दॅट व्हायब्रेटिंग ट्युनिंग फोर्क इन टच विथ द साउंड बॉक्स. Vibration will transfer to this wire. Okay, now we are not going to move these bridges. We are not going to change the vibrating weight. Okay, we have to change the tension. टेन्शन चेंज करायचं डिफरंट. मग टेन्शन चेंज करायचं, वेट चेंज करा. काय करा, हे वेट चेंज करत राहा. कुठपर्यंत चेंज करत राहा, जोपर्यंत हा रायडर फेकला जाणार नाही. आणि ज्यावेळेस रायडर फेकला जाईल, समजायचं की रेझोनन्स झाला म्हणजे या वायरची फ्रिक्वेन्सी बरोबर मॅच झाली. त्या ट्युनिंग फोर्सची फ्रिक्वेन्सी किती आहे तर N1. म्हणजे फॉर अ पर्टिक्युलर टेन्शन T1, what will happen? Resonance occur. Okay, N1 ट्युनिंग फोर्कची फ्रिक्वेन्सी नोट डाऊन करा. इथे जे वेट लावलेलं आहे त्याचं टेन्शन कसं काय, T इज इक्वल टू mg. जे तुम्ही जेवढा मासचा इथे लावलं त्याला G ने मल्टिप्लाय करा. T इज इक्वल टू mg. Now second, you can go for the second tuning fork घ्या. याची फ्रिक्वेन्सी किती आहे, N2 आहे. Again, strike that tuning fork on the rubber pad, bring that tuning fork in touch with the sound box. Vibration are transferred to the wire. पण आवश्यक नाही की हा रायडर थ्रो ऑफच होईल. So change the tension till this rider will be thrown off the wire. When rider or that paper piece is thrown off the wire, you should consider that this wire is vibrating with the maximum amplitude. Resonance occurs means this tuning fork, frequency of the tuning fork is matching with this wire. Okay, note down the tension T2, and in the same way you can take a number of readings, and you will come to know that N1 upon under root T1, N2 upon under root T2. थर्ड ट्युनिंग फोर्क घ्या N3, त्याच्यासाठी तुम्हाला टेन्शन T3 मिळेल. ओके, अँड सो ऑन यू विल गेट द कॉन्स्टंट व्हॅल्यू. म्हणजे N1 अपॉन अंडर रूट T1 ची जी व्हॅल्यू असेल तीच व्हॅल्यू N2. म्हणजे हे जे कॅल्क्युलेशन आहे बेटा, हे कॅल्क्युलेशन जर केलं, याची व्हॅल्यू जर 10 आली तर याची व्हॅल्यू सुद्धा 10 येईल, याची व्हॅल्यू सुद्धा काही 10 येईल. एक्सपेरिमेंट करताना काही एरर्स होतात, त्याच्यामुळे हे एक्झॅक्टली मॅच होत नाही. पण एक्झॅक्टली मॅच झाला मग तर एकदमच चांगलं आहे. ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तुम्ही परफॉर्म करता त्यावेळेस काही एरर्स राहून जातात. त्यामुळे पण ह्या व्हॅल्यू कमीत कमी एकमेकांच्या काय यायला पाहिजे, क्लोज यायला पाहिजे. दिस इज द व्हेरिफिकेशन ऑफ सेकंड लॉ ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. सेकंड लॉ N इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट T. मग मी काय म्हणतो तुम्हाला, L आणि T चेंज करायचं आहे तर L आणि M कॉन्स्टंट ठेवायचं आहे. L कॉन्स्टंट ठेवण्यासाठी यू हॅव टू फिक्स द पोझिशन ऑफ दिस ब्रिजेस. To keep the M constant, don't change the wire. Now you have to concentrate on N and T. For different T मिळतात. डिफरंट N साठी डिफरंट ट्युनिंग फोर्क घ्या. बरं का, एक ट्युनिंग फोर्क घ्या, त्याला स्ट्राईक करा, साऊंड बॉक्सच्या टच कॉन्टॅक्टमध्ये आणा, त्या वायरला व्हायब्रेट करा आणि टेन्शन जे वेट आहे चेंज करा. त्याला लगेच कुठपर्यंत, जोपर्यंत हा रायडर थ्रो ऑफ होणार नाही. रायडर थ्रो ऑफ झाला की समजून जायचं की बरोबर फ्रिक्वेन्सी मॅच झाली कशाची, या वायरची आणि त्या ट्युनिंग फोर्कची. अशा प्रकारे आपल्याला डिफरंट एनसाठी डिफरंट टी मिळतात. हा आहे व्हेरिफिकेशन ऑफ. आणि N1 अपॉन अंडर रूट T1, N2 अपॉन अंडर रूट T2 हे जर व्हॅल्यू आपल्याला सेम मिळत आहे म्हणजे सेकंड लॉ काय झाला तर व्हेरीफाय झाला. ओके, नाव वी विल गो फॉर द थर्ड लॉ. सो नाव विथ द हेल्प ऑफ सोनोमीटर वी हॅव टू व्हेरीफाय थर्ड लॉ ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. थर्ड लॉ इज द रिलेशन बिटवीन फंडामेंटल फ्रिक्वेन्सी to that of the linear mass density, mass per unit length. N is inversely proportional to square root of M. Okay,
we can write down it as n under root m is equal to constant. n under root m is equal to constant. कारण की राइट हँड साइडला आता आपल्याला रिलेशन जे लावायचं आहे ते रिलेशन लावताना वी हॅव टू थिंक अबाउट दिस n and under root m. Fundamental frequency is inversely proportional to square root of the linear mass density if and only if L and T are kept constant. If and only if L and T are kept constant. पण आता हा जो एक्सपेरिमेंट आहे किंवा हा जो थर्ड लॉ आहे हा व्हेरीफाय करताना थोडंसं आपल्याला वेगळा विचार करायचा आहे. काय काय करायचं समजून घ्या. एक ट्युनिंग फोर्क घ्यायचा. एक ट्युनिंग फोर्क घ्या. ठीक आहे. ट्युनिंग फोर्क ज्याची फ्रिक्वेन्सी सपोज आपण म्हणू की n1 आहे. ट्युनिंग फोर्क घेतला आपण बरोबर आहे. ज्याची फ्रिक्वेन्सी किती आहे n1 आहे. ओके. त्यानंतर इथे एक सुटेबल टेन्शन द्या. सुटेबल काय द्यायचं आपल्याला टेन्शन द्यायचं. सुटेबल टेन्शन घेऊ आपण किती देऊ टी. सुटेबल टेन्शन घेतलं आपण किती घेतलेलं आहे टी घेतलेलं आहे. ओके. नाउ व्हॉट वी हॅव टू डू इज सी टेक अ ट्युनिंग फोर्क. Set this tuning fork into vibration by striking it on the rubber pad. Keep this vibrating tuning fork in touch with the sound box and change the position of bridges so that this rider is thrown off and that length between the bridges is L1. Okay. काय म्हटलं मी L1 घ्या. L1 काय असेल तर अशी लेंथ असेल की ज्याच्यासाठी जो पेपर आहे तो पेपर थ्रो ऑफ झाला असेल. ठीक आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लिनियर मास डेन्सिटी घ्यायचा आहे. तर घेताना पहिले जो वायर घेतला आपण फर्स्ट वायर घेतलेला असेल. फर्स्ट वायर ज्याची लिनियर मास डेन्सिटी किती आहे तर m1 आहे. लिनियर मास डेन्सिटी काय m1 आहे. ठीक आहे. ट्युनिंग फोर्क घेतला ज्याची फ्रिक्वेन्सी समजा n1 आहे किंवा n. ठीक आहे. त्यानंतर काय केलं त्याला तुम्ही स्ट्राईक केला रबर पॅडवर. त्याचा टच केला साऊंड बॉक्सला. हा वायर व्हायब्रेट झाल्यानंतर काय करायचं टेन्शन टी ऑलरेडी तुम्ही सुटेबल घेतलेला आहे. टी कॉन्स्टंट ठेवायचं आहे. पण या ठिकाणी एल हा कॉन्स्टंट ठेवायचा आहे नो डाऊट. पण हे प्रूव्ह करताना आपल्याला थोडं वेगळ्या प्रकारे प्रूव्ह करायचं लक्ष द्या बरोबर. मग काय करा की तुम्ही हे जे ब्रिजेस आहे ना याला मूव्ह करा. मूव्ह कुठपर्यंत करा जोपर्यंत हा पेपर थ्रो अवे होणार नाही. हा पेपर थ्रो अवे होईल किंवा होईल जेव्हा रेझोनन्स होईल. रेझोनन्स झाल्याने अँप्लिट्यूड मॅक्झिमम होईल. व्हायब्रेशन मॅक्झिमम होईल. हा पेपर थ्रो अवे होईल. ठीक आहे. आता म्हणजे ज्या लेन्थसाठी हा पेपर थ्रो अवे झाला ती लेंथ नोट डाऊन करा L1. आणि वायर घेतलेला आपण त्याची लिनियर मास डेन्सिटी m1 आहे. आता आपल्याला रिलेशन फ्रिक्वेन्सीचा आणि अंडर रूट mचं लावायचं. म्हणून बघा काय करायचं. आता चेंज द वायर. वायरला चेंज करा. वायर चेंज करा सो दॅट लिनियर मास डेन्सिटी चेंज आहे. ज्याची मास डेन्सिटी किती आहे m2 आहे. ठीक आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा टी सेम ठेवा. टेन्शन सेम ठेवा. वेटला चेंज करू नका. आणि सेम ट्युनिंग फोर्क घ्या. हे महत्त्वाचं आहे. खूप महत्त्वाचं आहे. सेम ट्युनिंग फोर्क घ्या. याच्या अगोदरच्या दोन्ही याच्यामध्ये आपण ट्युनिंग फोर्क खूप सारे चेंज केले n1 n2. सेम ट्युनिंग फोर्क घ्या. ठीक आहे. टेन्शन सेम ठेवण्यासाठी तुम्हाला वेट चेंज करावं लागणार नाही. ते हँगरला अटॅच केलेलं जे वेट आहे वेट चेंज करावं लागणार. ठीक आहे. आणि सेम ट्युनिंग फोर्क घ्या ज्याची फ्रिक्वेन्सी सपोज किती आहे तर n आहे. पुन्हा अगेन स्ट्राईक दॅट ट्युनिंग फोर्क ऑन द रबर पॅड. कीप दॅट ट्युनिंग फोर्क इन टच विथ दिस साऊंड बॉक्स. दिस वायर विल गेट व्हायब्रेटेड. ओके. आणि अगेन कीप मूव्हिंग द पोझिशन ऑफ ब्रिजेस till this rider is thrown off this wire, and when this rider is thrown off there will be a resonance, and at resonance amplitude is maximum. Okay. मग आता ते लेंथ घ्या. ते लेंथ सपोज किती आहे तर L2 आहे. ठीक आहे. बघा मग L1 m1 आणि इथे L2 m2. आता याचं जर आपण रिलेशन लावलं तर तुमच्या एक लक्षात येतं की हा जो L1 आहे जे लेंथ घेतली होती ज्यावेळेस रेझोनन्स झाला होता आणि वायर फर्स्ट होता त्याची लिनियर मास डेन्सिटी m1. तर L1 अंडर रूट m1 याचं कॅल्क्युलेशन काहीतरी एक व्हॅल्यू मिळेल. आणि या ठिकाणी L2 अंडर रूट m2 याची काहीतरी एक व्हॅल्यू मिळेल. आणि ह्या ज्या व्हॅल्यू आहे ह्या व्हॅल्यू काय मिळतात सेम मिळतात. म्हणून आपण लिहू शकतो L1 अंडर रूट m1 इज इक्वल टू L2 अंडर रूट m2. ठीक आहे. पहा बरोबर.
we know that n is inversely proportional to n. First law, n is inversely proportional to n. इथे L1 अंडर रूट M1, L2 अंडर रूट M2. आता बघा सपोज लेंथ जर इन्क्रीज केली, लेंथ जर काय केली इन्क्रीज केली, ठीक आहे, लेंथ इन्क्रीज केली तर हा n डिक्रीज होते, n काय होते डिक्रीज होते. पहा काय म्हटलं मी, लेंथ इन्क्रीज केली तर n डिक्रीज होते. तसंच बघा हा L1 अंडर रूट M1 आहे, म्हणजे तुम्ही याला असंही लिहू शकता ना, L1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट M1. बरोबर आहे. म्हणजे हा जर हे जर लेंथ वाढवली म्हणजे हा जो अंडर रूट M आहे हा सुद्धा कमी होते. हे समजलं का? बघा याला तुम्ही n इज इक्वल टू कॉन्स्टंट लिहिलं होतं. L कॉन्स्टंट असणे म्हणजेच काय n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू L आहे. मग मी काय म्हटलं समजून घ्या, हे पुस्तकामध्ये एक्सप्लेनेशन नाही आहे, डायरेक्ट दिलेलं आहे. जर मी लेंथ इन्क्रीज केली, लेंथ जर इन्क्रीज केली इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे तर फ्रिक्वेन्सी काय होईल कमी होईल, फ्रिक्वेन्सी कमी होईल. त्याचप्रमाणे इथे बघा L1 अंडर रूट M1 आहे तर याला तुम्ही L1 इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू 1 अपॉन अंडर रूट M लिहू शकता. मग लेंथ जर इन्क्रीज केली तर अंडर रूट M सुद्धा कमी व्हायला पाहिजे, म्हणजे n आणि अंडर रूट M दोन्ही काय होत आहे कमी होत आहे. सो फ्रॉम 2 वी कॅन से दॅट n अंडर रूट M इज इक्वल टू कॉन्स्टंट, आणि n अंडर रूट M कॉन्स्टंट असणे म्हणजेच काय असणे, n इज inversely proportional to square root of linear mass density. So the third law is also verified. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे लॉ आहे हे लॉ काय करायचे, व्हेरीफाय करायचे. फर्स्ट लॉ होता n आणि L चं रिलेशन. n आणि L च्या रिलेशन साठी काय केलं होतं, टेन्शन फिक्स ठेवा. काय ठेवा, टेन्शन फिक्स ठेवा. हा वायर एकच घ्या म्हणजे m कॉन्स्टंट ठेवा, t आणि m कॉन्स्टंट ठेवा, वेट कॉन्स्टंट, वायर सेम ठेवा, m कॉन्स्टंट. आणि काय करायचं, डिफरंट ट्युनिंग फोर्स घ्या, त्याला व्हायब्रेट करायचं टचमध्ये आणा आणि प्रत्येक याच्यासाठी हे लेंथ मेजर करा. n L इज इक्वल टू कॉन्स्टंट. झाला एक्सपेरिमेंट. सेकंड लॉ साठी काय करा, सेकंड लॉ n आणि t चं रिलेशन होतं तर L आणि m कॉन्स्टंट ठेवा. L कॉन्स्टंट ठेवण्यासाठी याला P आणि Q ला ब्रिजेसला फिक्स करा. बरोबर. m कॉन्स्टंट ठेवण्यासाठी काय म्हटलं होतं, वायर कॉन्स्टंट ठेवा, n आणि अंडर रूट t. बरोबर. n चेंज करत राहा, डिफरंट ट्युनिंग फोर्स घ्या. डिफरंट ट्युनिंग फोर्स साठी हे टेन्शन सुद्धा चेंज करत राहा जोपर्यंत तुम्हाला हा रायडर थ्रो अवे होणार नाही. आणि नोट डाऊन करा n आणि अंडर रूट टी. तर तुम्हाला त्या केसमध्ये n अपॉन अंडर रूट टी, n1 अपॉन अंडर रूट t1, n2 अपॉन अंडर रूट t1 कॉन्स्टंट मिळते. आणि थर्ड एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय केलं सांगतो. याच्यामध्ये ट्युनिंग फोर्स एकच घेतलेला. तुम्हाला n आणि अंडर रूट m चा रिलेशन लावायचा आहे तर m चेंज करण्यासाठी वायर चेंज केला, 2 वायर घेतले ऑफ द डिफरंट लिनियर मास डेन्सिटी. ठीक आहे. मग फर्स्ट वायर ऑफ लिनियर मास डेन्सिटी m1 घेतला. ओके. एक ट्युनिंग फोर्स घेतला आहे, एक सुटेबल टेन्शन T1 घेतलेला आहे. ट्युनिंग फोर्सला याच्या टचमध्ये ठेवला. बरोबर आहे का. आणि त्या केसमध्ये तुम्ही लेंथ चेंज करत गेले आणि कुठपर्यंत जोपर्यंत रेझोनन्स होत नाही. बरोबर आहे. त्यानंतर मग L1 नोट डाऊन केला, L1. मग L1 अंडर रूट M1 ची व्हॅल्यू असं सेम. बघा टेन्शन सेम आहे, सेम ट्युनिंग फोर्स घ्यायचा, हे खूप महत्त्वाचं. त्या अगोदरच्या दोन याच्यामध्ये ट्युनिंग फोर्स तुम्हाला डिफरंट घ्यावे लागतात. आणि हा थर्डला सुद्धा आपण या ठिकाणी केला, व्हेरीफाय केला. सो दिस इज ऑल अबाउट द कन्सेप्ट ऑफ सोनोमीटर अँड यूज ऑफ सोनोमीटर टू व्हेरीफाय द लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग एकदम सिंपल आहे. हे इक्वेशन द्यायला आहे त्याला लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग येतात. n इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट टी, n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू अंडर रूट m, n इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू व्हायब्रेटिंग लेंथ. These are the 3 laws of vibrating string which can be verified with the help of sonometer. सोनोमीटर काय आहे, सोनो म्हणजे साऊंड प्रोड्यूस करणारा एक मोठा बॉक्स आहे. याच्यामध्ये खूप सारी एअर आहे. एअर मास कॅन बी व्हायब्रेटेड. बरोबर आहे. टू गेट द ॲम्प्लिफाईड साऊंड कसा मिळतो, ॲम्प्लिफाईड मिळतो. आणि दिस प्रिन्सिपल इज यूज इन गिटार. बरोबर आहे. गिटारमध्ये असेल, तानपुरा असेल, याच्यामध्ये हे सर्वेचे सर्व जे प्रिन्सिपल आहे हे काय होते यूज होते. ओके. आय होप सोनोमीटरचा कन्सेप्ट तुम्हाला समजला असेल.